नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळ्यांच्या भानगर यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी खूप दिवसानंतर गाडी काढतो. तर अजून आज प्लॅन केलेलं कुठे फिरायला जायचं नाईट. तर माझ्यासोबत अनिकेत पण आलं. तर बघूयात आम्ही कुठे चाललो. तर मित्रांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत राहा पुढे. गणपती बाप्पा मोरया. पाठी जाती गाडी. कट कर. मित्रांनो, मी तर लालबागमध्ये आलेलो आहे. तर हे लालबागचा सिग्नल लागला, ट्रॅफिकमध्ये आम्ही अटकलो. तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी चेंज बघूया ते सिद्धेश्वरच्या तिकडे आलेलो आहे. तर माझ्यासोबत आहे आता साक्षी. तर साक्षी, तू आमच्या वर्कशॉप बघितलं, आमच्या प्रेक्षकांना काय सांगू शकतेस? माझ्या मूर्त्या पेनवरून येतात आणि अजून एक कारखाना आहे जिथे मी स्वतः मूर्त्या बनवते. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात कशा नवीन नवीन मूर्त्या आहेत बाप्पाच्या. तर इकडे त्यांना एक 23 वर्ष झालेत या साईडला. 23 वर्षापासून त्यांनी बाप्पाच्या मूर्त्या आणायला चालू केलं. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही एक मूर्ती आम्ही फायनल केली आहे त्या घरच्या गणपती. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला मूर्ती बुक करायची असेल तर तुम्हाला मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर तुम्ही त्या ॲड्रेसवरती या तुम्ही.
तर मित्रांनो, मी आता लालबागला गेलेलो. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्ही सगळ्यांचा खूप खूप आभार. चला मित्रांनो जाऊया आपण.